असलेल्या वंदे भारत एक्सप्रेसचा उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुभारंभ होणार आहे। मंगळवार दिनांक 27 जून रोजी अर्थात उद्या या ट्रेनचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे। आपण या ठिकाणी पाहू शकतो अद्ययावत सुविधांयुक्त अशी ही ट्रेन आहे। अतिशय आरामदायी अशा बैठक व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत। त्या ठिकाणी चार्जिंग सॉकेट, या ठिकाणी मोबाईल देखील चार्ज आपण करू शकतो। त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी देखील पाहू शकतो स्नॅक्स टेबलचं देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे। या स्नॅक्स टेबलचा उपयोग करून आपण या ठिकाणी स्नॅक्स घेऊ शकतो। प्रति तास 120 किलोमीटर प्रति तास वेगानं धावणारी ही ट्रेन जी आहे मुंबई आणि गोवा शहर या दोन शहर या ट्रेनमुळे जवळ येणार आहेत। एकंदरीत या ट्रेनमुळे दळणवळण क्षेत्रात, कोकणच्या दळणवळण क्षेत्रात फार मोठी क्रांती होणार आहे। राजेश हेजळकर सह चिन्मय घुगळे, कोकणशाही, मडगाव। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।